घोरणं ही आपल्या आरोग्यासाठी ज्याप्रमाणे त्रासदायक समस्या आहे त्याचप्रमाणे ती इतरांसाठीही तितकीच त्रासदायक गोष्ट आहे. गाढ झोपलं की आपण आपल्याही न कळत घोरतो आणि त्याचा आपल्यापेक्षा जास्त इतरांना त्रास होतो. दुसऱ्याच्या घोरण्याच्या आवाजामुळे आपल्याला अजिबात झोप येत नाही. श्वसनक्रियेत अडथळा निर्माण झाल्याने व्यक्ती झोपेत घोरतो. घोरणं हे गाढ झोप लागल्याचं लक्षण असलं तरी ते प्रमाणाबाहेर असेल तर मात्र त्रासदायक होतं. वजन जास्त असणे, श्वसनाचे विकार, व्यसन, झोपण्याची स्थिती अशी घोरण्यामागे बरीच कारणं असतात. घोरण्याच्या समस्येसाठी काही उपाय तर आहेतच. योगासनं हा त्यातीलच एक उपाय आहे. त्यामुळे काही ठराविक योगासने आपण केली तर आपण आपलं घोरणं आटोक्यात आणू शकतो. सर्व योगा स्टुडिओचे प्रमुख सर्वेश सशी यांनी घोरणं कमी करण्यासाठी काही उपाय सांगितले आहेत, काही आसने सांगितली आहेत. ती आसने नेमकी कोणती जाणून घेऊया. नंबर 1, धनुरासन. धनुरासन करण्यासाठी जमिनीवर पालथं झोपावं. गुडघे वाकवून ते कमरेजवळ आणावेत. दोन्ही हातांनी पायाचे घोटे पकडावेत. नंतर डोकं, छाती आणि जांघ हे वरच्या दिशेने ताणावे. शरीराचा संपूर्ण भार पोटाच्या खालच्या भागावर घ्यावा. शरीराला पुढच्या दिशेने खेचण्याचा प्रयत्न करावा. या स्थितीत किमान 15 ते 20 सेकंद राहावं. श्वास हळूहळू सोडत छाती आणि पाय जमिनीवर टेकवावेत. हे आसन अपेक्षित परिणाम दिसण्यासाठी कमीत कमी 3 वेळा आणि जास्तीत जास्त 5 वेळा करावं. नंबर 2, भुजंगासन. जमिनीवर पोटावर झोपावं आणि हात कमरेपाशी टेकवून ठेवावेत. बेंबीपासूनचा भाग वर उचलून कमरेतून मागे वाकावे. यावेळी पाय, गुडघे आणि हाताचे पंजे जमिनीला टेकलेले ठेवावेत. पोटाचे स्नायू बळकट करण्यासाठी हे आसन अतिशय उपयुक्त असतं. ताण कमी करण्यासाठी, पाळी नियमित होण्यासाठी आणि श्वसनाच्या समस्या दूर होण्यासाठी हे आसन अतिशय उपयुक्त असतं. नंबर 3, भ्रामरी प्राणायाम. भ्रामर म्हणजे भुंगा. जीभ टाळूला चिकटवून ठेवून भुंग्यासारखा आवाज काढणं म्हणजे भ्रामरी प्राणायाम. हे प्राणायाम केल्यास श्वसनाच्या समस्या दूर होण्यामध्ये मदत होते. त्यामुळे घोरण्याची समस्या कमी व्हावी यासाठी नियमितपणे भ्रामरी प्राणायाम करायला हवे. अशा प्रकारे घोरणे आटोक्यात आणण्यासाठी कोणती योगासने करावी हे आज आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत सखी.